नमस्कार, स्वागत आहे तुमचं पदार्थ रेसिपीज मराठीमध्ये। आज आपण अतिशय चविष्ट आणि चवदार तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहूया। इथे मी 2 मोठे चमचे बासमती तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजवत ठेवलेले होते। तुम्ही बासमती ऐवजी कुठलेही वासाचे तांदूळ वापरू शकता। आता हे तांदूळ छान भिजलेले आहेत। आता एका गाळणीने तांदळातील पूर्ण पाणी गाळून घेऊया। इथे मी एक सुती रुमाल घेतलेला आहे, त्यावरती हे तांदूळ टाकून तांदूळ छान पुसून घेऊ। आता एका प्लेटवरती सुती रुमाल अंथरून त्यावरती हे तांदूळ टाकून घेऊया। हे तांदूळ आपण उन्हाला ठेवून थोडेसे हडकून घेऊ। 15 मिनिटांमध्ये माझे हे तांदूळ छान वाळून झालेले आहेत। आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे तांदूळ काढून घेऊया आणि मिक्सरचं झाकण लावून तांदळाचं रवाळ वाटण करून घेऊया। इथे तुम्ही बघू शकता, मी तांदळाला पूर्णपणे बारीक नाही केलेलं, रवाळ असं वाटण करून घेतलेलं आहे। आता आपण खीर करायला घेऊ। त्याकरिता मी गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे। यामध्ये आपण 4 चमचे तूप घालून घेऊ। इथे माझ्याकडे काही ड्रायफ्रूटचे काप आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट घेऊ शकता। इथे मी काही ड्रायफ्रूट्स गार्निशिंगसाठी तळून घेणार आहे आणि उरलेल्या ड्रायफ्रूटचा मी असाच वापर करणार आहे। आता हे ड्रायफ्रूट्स लो फ्लेमवर छान तळून घेऊया। 1-2 मिनिटांमध्ये आपले हे ड्रायफ्रूट तळून होतात। आता आपण याला काढून घेऊ। आता आपण यात तांदळाचा रवा घालू आणि हा तांदळाचा रवा 2 ते 3 मिनिटे लो फ्लेमवर छान परतून घेऊया। इथे हा आपला तांदळाचा रवा छान परतून झालेला आहे। आता आपण यात दूध घालूया। इथे मी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे। खिरीसाठी शक्यतो म्हशीचं दूध वापरायचं। आपण या दुधाला एक छान उकळी काढून घेऊ आणि मीडियम गॅसवर 4 ते 5 मिनिटे खीर छान शिजवून घेऊ। 5 मिनिटांमध्ये आपले हे तांदूळ थोडेसे मऊ पडायला सुरुवात होते। आता यामध्ये आपण फ्राय न केलेले ड्रायफ्रूटचे काप घालूया, म्हणजे हे ड्रायफ्रूटचे काप देखील छान शिजतील। आणि आणखी 7 ते 8 मिनिटे आपण लो टू मीडियम फ्लेमवर खीर छान शिजवून घेऊ। खीर सतत ढवळत राहायची, नाहीतरी त्याला बूड लागण्याची शक्यता असते। इथे ही खीर मी छान शिजवून घेतली आहे। आता यामध्ये आपण अर्धा वाटी खवा घालूया। खव्याने आपली ही खीर छान रिच होते। खवा हा पूर्णपणे ऑप्शनल आहे। त्याचबरोबर अर्धा वाटी साखर देखील घालूया। साखर तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता। खवा आणि साखर दुधामध्ये छान मेल्ट होईपर्यंत खीर आपण शिजवून घेऊया। इथेही आपली खीर छान शिजवून झालेली आहे। आता आपण याला फ्राय केलेले ड्रायफ्रूट टाकून छान गार्निश करून घेऊ आणि इथेही आपली तांदळाची खीर बनून तयार आहे। अतिशय चविष्ट होते। सध्या ही खीर गरम असल्याने थोडीशी पातळ वाटते, पण जशी जशी खीर थंड होईल तशी घट्ट होते। नेहमीप्रमाणे आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा। त्याचबरोबर पदार्थ रेसिपीज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत।